हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण काबुली चण्यापासून अतिशय टेस्टी, झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी बघणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 1 वाटीवर काबुली चणे पाण्यामध्ये भिजत घातले आहेत आणि ते छान भिजले आहेत। तुम्ही बघू शकता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण हे कमीत कमी 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवायचे आहे। आता त्यातलं पाणी हे पूर्णपणे काढून घ्यायचं आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे। पुन्हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत। त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत छोटी अर्धी वाटी दूध। दूध टाकल्यानंतर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि थोडंसं जाडसर वाटलं तरी काही हरकत नाही आहे, तर थोडंसं जाडसर आपण हे वाटून घेऊया। तर अशा पद्धतीचं वाटण आपलं रेडी झालं आहे, तुम्ही बघू शकता। इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये आपण थोडंसं साजूक तूप घालून घेणार आहोत। साधारणतः 1 चमचाभर आपण साजूक तूप घालूया आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण वेगवेगळे ड्रायफ्रुट्स हे भाजून घेणार आहोत। यामध्ये मी घेतला आहे काळे मनुका, पिस्ता, बदाम आणि अंजीर। अंजीरचे मी बारीक काप करून घेतले आहे आणि ते आपण यावर परतून घेणार आहोत। हे परतून झाल्यानंतर हे आपण काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण पुन्हा 1 चमचाभर तूप घालणार आहोत। म्हणजे इथे आपण साधारणतः 2 चमचे तूप वापरलं आहे। त्यानंतर आपण बनवलेली जी पेस्ट आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे। आज आपण काबुली चण्याचा हलवा बनवतोय, तर खूप टेस्टी बनतो। तुम्ही नक्की हा पदार्थ ट्राय करून बघा। कमी साहित्यामध्ये होतो आणि खूप छान होतो, झटपटसुद्धा होतो। तरी आपल्याला आता कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे। गॅस सुरुवातीला कमी ठेवा आणि नंतर वाढवला तरी चालणार आहे। तरी आपण मस्त असं परतून घ्यायचं। हे अजिबात कच्चं ठेवायचं नाही आहे, छान असं परतून घ्यायचं। कमीत कमी 5 ते 6 मिनिटे आपल्याला हे परतायला लागतात आणि परतल्यानंतर तुम्ही बघू शकता कलरसुद्धा चेंज झाला आहे आणि थोडंसं ड्राय व्हायला सुरुवात झाली आहे। हलका ब्राऊन कलर यायला सुरुवात झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत गरम दूध। गरम दुधाचाच वापर करा, म्हणजे आपल्या हलव्याची चव ही बिघडणार नाही। तर साधारणतः 1 कप आपण इथे दुधाचा वापर करणार आहोत। दूध घातल्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण 3 ते 4 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता दूधसुद्धा बऱ्यापैकी आटलं आहे आणि यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार साखर। 1 कप आपले काबुली चणे होते, त्यासाठी अर्धा कप साखर पुरेशी होते। जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर 1-2 चमचा साखर तुम्ही वाढवली तरी चालेल। त्यानंतर आपण तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स यामध्ये घालायचे आहे। यामध्ये वेलची घालायची गरज नाही, वेलची जायफळ घातली तरी चालेल, पण काहीही गरज पडत नाही। अतिशय टेस्टी असा हा हलवा आपला तयार होतो, कमी साहित्यामध्ये होतो आणि झटपटसुद्धा होतो आणि मेन म्हणजे कमी तुपामध्ये होतो। फक्त 2 चमचे तुपामध्ये हा हलवा खूप छान तयार होतो। तर हे छान असं मिक्स करत राहायचं आहे। हे तुम्हाला थोडंसं पातळसर जरी वाटलं तरी थोडंसं थंड झाल्यानंतर खूप छान ड्राय असा आपला हलवा तयार होतो, मस्त लागतो। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।